तर नमस्कार मित्रांनो, आणि आता सकाळचे 9 वाजलेत आणि आज वट पौर्णिमा. तर आज सगळ्यांची गडबड आहे घरात, कारण माझ्या बायकोची पहिलीच वट पौर्णिमा असल्याकारणानं तिची पण जरा गडबड आहे आणि सगळी तयारी वगैरे चालली आहे. तर तुमच्याकडे गडबड असतली त्याबद्दल काय वादत नाही. तर बघूया काय गडबड चालली आहे सगळी. आणि मिरगाचे आता हे पहिल्या पावसाचे कुर्ले मासे वगैरे खाऊ घ्यावा गावात. आणि काय म्हणतास, बाकी कसे आमचे व्हिडिओ वाटतात तुमका ते नक्की जरूर कमेंटमध्ये कळवा. आणि बऱ्याच जणांची तक्रार आहे की माझा आवाज कमी येता, तर मी हळू बोलतोय त्यामुळे तो कमी येता. त्याच्यामुळे गोंधळ होता, बाकी काय नाही. मी मोठ्यानं बोलतोय, पण कॅमेरा कोण जर समोर धरला नसलो तर मी मोठ्यानं बोलतोय, नाहीतर मी हळूच, माका असं सवय नाही त्यामुळे. तर चला बघूया तयारी काय चालली आहे ती. झाले हो हो इंग्लिश दोरे आणलं वर्षानच घेतल्यानं. उपास धरता मुकेश धरू दे ना. मग का 7-14 सावित्री नाही तर माझी चौथाळात. अरे मी उपाशी आहे आणि तू खातोयस. तर मित्रांनो, ही बघा सगळी तयारी चालली आहे आणि इकडे वर्षाची पण चालली आहे. अजून वैतच नाही. काय गो, हे घरे कोणाक ठेवलास? माका खाऊक ठेवलास की घाला ना मग आठव. बिंदर भरलं. तुझा मोबाईल मोबाईल काय करूचो आता? मग तुझं काय होतच नाही. झालं किती? काय रे, माका काम धंदे तुका नाही. अरे मी पण आहे. अरे पण मी पण काय बसा नाही. तुका काय काम धंदे नसती बाबा. माझी सावित्री बघ हय बाबा या करता तयारी चालली आहे. तुका काय सांगा बघ. अरे पुणग्याक सांग, सत्यवान सकाळीच विचारून गेले सावित्री माझे काय नाही. अरे अरे गो वडार बसन वाट बघता त्याची. अरे सकाळीच वाट बघित होत. ये सावित्री कधी येता? सावित्री काय सत्यवानाचा पडलाच नाही. एवढे वर्ष सत्यवानाक पुजलं, आता सुटतंय ते का सांगून झालेलं होतं बाबा. अरे काय तुका सांग ना. अरे तू बोकार कशा काय म्हणणार दिसतो? केस विचारलंय ना. वर कावला कशा दाखवतो मेले. पुण्या उज्जायला बघितली. झील काळो झालो. पण काय झील काळो झालो. अभ्यासाक लागलो. नंदन यो मामी ये बाबू कशा रडतो? कशाक रडतो? अरे पण तोंड तुझ्यासारख्या केले.
तुझ्यासारख्या तर तुझा तो अभ्यास तिथे घेत होतो ना तेव्हा तर कसा तोंड केल्या ना आता. तुझी मांडी लाल केली आठवता पण येन म्हणून आता चॅटिंग करून लागलो तो जरा नाहीतर का? चॅटिंग करू रे नको रे ह्या करू ही बा आजी काय सांगता नको जाऊ काय नको नको अरे ही बा मारू नको म्हणता आजी इकडे जम जाऊ नको रे आजी इकडे दे. नको मग तू चॅटिंग करणार त्याच्यावरती तू करणारच पण आधीच नको रे ही मोठी आहे ही का शाळेत म्हणून तो डरवलो होतो. ता मारान रे पण सत्य अगो पण सत्यवान तुका हय सकाळी विचारू किलो पुण्य कधी येता त्याचं काय नाही तुका काय भावाक माहिती आहे तुम्ही मेलेलो तेव्हाच तो सोपी तुरल्यासारखं झालो की काय तो कोण सत्यवान नानासारखं कुठलो नाना काय म्हणता सावित्री काय गेली सावित्री आहे वेगळ्या तयारी करता हा आज तुला जोरात आहे. सत्यवान सावित्री आज तुझी जोरात आहे. बाबा सावित ही बघ ही बघ मग ऐकतच नाही. अरे वा एक नंबर झाली तयारी चालू आहे भावना वहिनी खयत काय नाही सत्यवान दिलेत का सत्यवान सकाळपासून दिलेत ना का काय सांग अजून काय नाही घेऊन जात ना आता एका गाडीचं वाट बघितली सकाळी उतरायला म्हणून सांग. ग पुणग्या येतला कधी हा. ए भेऱ्या पूनम कधी येतला पुनम कधी येतात पुणक्या विचार नाही येता म्हणता हो नाही येत का काय होय की तुझ्या लेकी कामा करू तुला आवडत नाही पुष्पक लावलं हो काम आवडत ना पुष्पक लागतंय. अगो अगो मी तुला आवडत ता नाही. ता ता काय मग बारा केला आठवण केलंस ती अरे पुष्पा म्हणता पुण्य येऊन दे त्याचा मरणच काढतोय हो काय सांग मरण हो फुकटचा पुष्पा माझा मरण करता ते तू येतो लागत वर्षात होत पुण्याकडे काय सांगा गय माझा मारा नेला सगळं सावित माहित आहे रेकॉर्ड करतोस कॅमेरा रेकॉर्ड करतोस मी तुझी शिरा पडली तुझ्या तोंडावरती आणि मग ते असं मग सत्यवान धोतर मित्र काय तू दिसत रे शापच झालो काय झाला साप झालो मी गाडी बसलेलं हो आणि मग चड्डीत मुतलं ना काय झालं काय चित्त ते सांग त्याच्यात कोणी दिसलं डोळे कसा केलंस कोळी दिसल्यावर अरे खालीच काय बघतो अरे समोर बघ अरे समोर बघ तो बघ राक्षसा समोर मोठं कोण कोळी आला कोळी हे कोणी लो झाला अर्ध्यावर ना गेलं तेव्हा पूर्ण होता अजून पुढे अजून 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 सगळे सगळे टाक पटकन अरे सगळे
असो काय. अरे एक नंबर. पुष्पा पुणग्या नाही आता पुष्पा मला चाय पण विचारित नाही आताशी. तो दिवाळीचा म्हणजे तुका तसाच हवे तुला आता मी जायचं आमका देता चाय मी एकदाच गेलोय त्यापासून गेलोय पण गेलो नाही. नाही आणि काय नाही मी वाद बॉम्ब तुका नंदनने सांगितलं टाक डबे राब जाऊन डायरेक्ट. काय मला डबे मला कोण पण विचारित पण नाही. मी जायत पण नाही तिकडे. पुष्पाचा उतरता नंदन काय जाणता माहितीये. मावशी काय देत नाही आता का ए काय पण नाही देता. ए विनू थांब योबा सांगता काय करता. थांब रे योबा सांगता. का तुका डबा देत नसला ना तर लपन जायचं अरे आणि बिस्किटं ठेवलीत की सांगते का. बिस्किट चकली काय नाही डबो खाली या. डबो खाली केलं सो. वय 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 मोठे हा कशा काढी ठीक आहे, आता 2 नंबर मावशी दिले नाही तर पुष्पा मावशी काम करीत असते तर तू हाऊस जेवण पाटल्यावर असून जा. वाटल्या जरा सुना. पाटल्यावर दिसला की वरतून बघायचं आणि पुढसून पुढच्या घरातून यायचं. ह्या तुका डोक्या नाही या त्याला सांगितलं तुका. पण का गणित सुटत नाही कसा. काय आता सोडवणार तो गणित. सोडवता सकाळपासून. सावित्री कॉल कर. भूत काय वागलं? भूत ए मेले तुम्ही नाही पण माका सुधरत नाही अकडे. माझं गोंधळ किती होता. रश्मिता वहिनी बोल ना मला. बायको ना बायको फोन आणि मी फोनवर बसलो की जाऊ भांगलं तर चल चल वड पुस्तक बाबा. बाबा सावित्रीक सांग विचारलंय म्हणून. तू फोन नव्हतं केलं. तू का बोललं फोन कर. अरे, करते थांब. चल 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 बाय. बाय बाय. चल झाला. हा ती येते ना मी पण येऊ का गं? मग. यांचे मेकअप चालले. तू पण वडा मग आम्ही दरवर्षी जाता. कधी मग मी अंदाज बघलं. ती येते. अरे माका म्हणती गो सत्यवान पण इलो सावित्री बरोबर इला. आणि बघा मुंबईसून इली वेदांती. किती वर्षांनी इलं. 8 वर्षांनी. 8 वर्षांनी गाव दिसलेलं आहे का. हे बघ मोठा कॅमेरा पण आणला. हा युट्यूब वाले. का आला तू काय काय. तुझं काढा. अरे हो दाढी करता तशी. सत्यवान मनाची तयारी कर. मी केलेच नाही. एक नंबर. परत पाठी गेले तर येऊचे नाही. नवीन वडाक जाताना चांगली नवीन करकरीत घ्यायची. प्राची चपला घालू नको. तू नवीन हवरी ठेव काढून. असंच गय हटेन का हाताची घडी घालून सांगा. मांजूर घे. ओ या बघा माझ्या बरोबर येऊ बाया. अरे आज काय करत माझ्या वयात खाली आहे. अरे तिकडे ती नाही निघतो तिकडे जबरदस्ती निघून लागलं. भाजन दे पाय जाय. हात का असं वाकडो कशा हात धरतो. पोजीवाली मामी. काय म्हणतास.
ते बघ ते थांबणार नाही. अरे स्वतः लावून घ्या. कस्तुरे तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौसुभं नासाग्रे नमोक्ते कंकरतले वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचन्द्रमुसलेतं कंठे च मुक्तावली गोपश्रीपरिवेष्टितो विजयते गोपालचूडामणि यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्ते देवसमागमे ऋषिवेस्य मानस्य तत्ते भवतमङ्गलं मङ्गलादितिलकं कृत्वा यजमानस्य यजमान्याः कुलस्वामिनी कुलदेवताभ्यो नमो नमः ग्रामदेवताभ्यो नमो नमः स्थानदेवताभ्यो नमो नमः वास्तुदेवताभ्यो उत्तराभाद्रपदादिवसनक्षत्रे सावित्री ब्रह्मगाय काढ जरा बाय बाजू सागरात गौरी सती लक्ष्मी स्वं प्रभा चंद्रमंडले त्वमेव च जगन्माता समुद्धर्वरानने जन्मया दुष्कृतं सर्वं कृतं जन्म शतैरपि. वटसावित्रीदेवताभ्यां नमः. प्रदक्षिणापूर्वकनमस्कारं समर्पयामि. किती झाले मोजला? 3, 5 किंवा 7 झाले. 5 झाले ना. 5 झाले. मोजता ती बघा. मस्त तिकडे जायचं. बरोबर. साक्षी व्यवस्थित काढ. ఇంకా भूक लागली म्हणजे तू जोरात घरात जातो. उपास सोडू का? गोवाच्या आजून उपास सोडू कर. आधीच किती भाजी बनवली. आधीच भाजी बनवली. तरी ना ती काय वहिनी ताट आहे ना हे बघ. हा ताट येते कुर्ल्याचं. मंगळवारने सोडू. नाही कोंबड्याचं रस्सा आणि कुर्ल्याला सांबारा. एक बांधलेला याच्या पाण्यात परत ठेवले ना आणि एक जरा दुकान भाजू बापू. वरती कुठे आम्ही फोन केला मी जाऊन येते. जाणं घे. दरवर्षी कोणा येतं. बियाणे आहे. सत्यवान पाया पडा त्यांच्या साठी होतो. होय छान आहे. काय लवलीच काय गेली वय रे धरा झाडावर चढून दमला होय ना. हे धर काय आता काय चाललं? खाली खायलांकडे किती घरा घ्यायची असतात? 5. 5 मग इकडनं तिकडे काय होतं? वाट माहीत नाही की हे पाठवून पडतं. पाठवून म्हणजे ह्या कोणी सांगलाय?
मी वड पूजून वड सावित्री घेऊन येलो. पवारी सगळ्या गाडी उभ्या राहा. पहिला सत्यवानाक देवचं असतं. पाया पडायचा आणि भेटायचा. माका पण द्याई. फोटो मार रे. फोटो मार रे. हे फोटो 5 घरांका फिरायचं असतं मला. माका वंशक फिरवतं तसं आता चालतं चल म्हणता. आता जाईन तर चल चल माझ्या बरोबर. मग आमचो खय या बो खय वांगडा की बघ आता पाठवलं. आता तू जा. वाडी वाढीत नाही जायचं. वाडी दोय पाना माफ होत ना तिच्या. कोणाकडे 5 झाली गो. कोणाची आली? हा जोयलांगडे जा पाटलांगडे जाते मग झाली. हा अरे मला कॅमेरेवाला मारानच काढला. अरे मी कॅमेरा घेऊन येलोय. तू आणि सत्यवान हरकत याच. सत्यवान सावित्री सकट येलो. सोबत टी शर्ट घालून दिलं. मग हा त्याच्यात भारी दिसतात. होम मिनिस्टर लागले. सत्यवानाक दिला. सत्यवानाक झाला. सत्यवान असतो. पाया पडो. घे पाया घे पाया काय पडत. हात पाया पडत. तू मोठी आहे माझ्यापेक्षा. मोठाली लहान नाही यार. हो नको. सगळ्यांचं पाय पडायचं लहान मोठ्याचे. चला हा मग हा बरा केलंस. 5 घरा झालं. फिरलंस ना तर बरा केलंस. हा पहिला काय अर्धवट नाही. थांबलेलं आहे. तू म्हटलं येते पवारांकडे दिलं त्या झाली सगळी. झाली सगळी 5 घरं झाली. सावित्री म्हटलं आपली आधी घरी यायला जेवणार कसं. सावित्री भरवणार तेव्हा जेवणार ना. तर चला मित्रांनो 5 घरं फिरायला झाली. माका पण फिरवले नाही सांगितलंय. तेव्हा आम्ही उपवास सोडणार ना. हो असं काय नाही. मी भरवीन. तर मित्रांनो झालीच 5 घरं फिरायला. आणि आता पुष्पाकडे जाऊचा थोड्या वेळात. हो रंगवले नाही तुका मग वंशासारख्या. नाहीतर काय. तर आता ती मी जेवते आधी. जेवा जेवा केलास.